एक पर्यटक या ठिकाणी आला होता आणि तो त्या दरीत कोसळला. त्यामुळे काल धुकं असल्यामुळे इथे काही करता आलं नाही, काही रेस्क्यू करणे शक्य झालं नाही. त्यामुळे आज सकाळी आमची रेस्क्यू टीम या ठिकाणी आलेली आहे आणि सकाळी एक प्रयत्न अशासाठी इथे केला गेला. त्या ठिकाणी पुढे गेल्यानंतर थोडंसं धुकं असल्यामुळे आणि दरी खोल असल्यामुळे तिथे जाणं शक्य झालं नाही. त्याच्यामुळे एक टीम आता आमची खालच्या बाजूने चालत त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे आणि एक टीम इथून परत खाली जाण्याचाही प्रयत्न चालू आहे. काल संध्याकाळी 5:10 काही पर्यटक आलेले, त्यांना आम्ही रोखायचा प्रयत्न केला, सांगितलं बंद झालेला आहे पॉईंट, तरी पण ते आपल्या जबरदस्तीने गेले. रेलिंगच्या खाली थोडे जण उतरले, थोडे जण आपलं पॉईंट बघून आले वरती. त्याच्यानंतर एक तिघे जण खालून जात होते, त्यांना पण आम्ही सांगितलं जाऊ नका, तिथे धोकादायक आहे. पण त्यांना ऐकत नव्हते आमचं. त्यांना सांगितलं आम्ही टोटली बोललो. तिथं दोघे जण येत होते आणि एकटा मागे राहिला. तिथं पाय घसरून तो पडला. त्याला ते दोघांनी बघितलं नाही. त्याला बघितल्यानंतर आम्ही प्रत्यक्ष दर्शन त्याला पाहिलं, तो पडलेला. त्याला आम्ही सांगितलं तुमचा एक माणूस खाली पडलेला आहे. नंतर त्यांना समजलं की तो काल दरीत पडलाय. तो नंतर काही त्यांनी मोहीम मध्ये आपले शोध आपली सह्याद्रीवाले टीम मध्ये आले, त्यांना बघितलं, नंतर काढण्याचा प्रयत्न केला, पण नंतर धुका आणि पावसामुळे त्यांना अशक्य झालं.